नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी आज आपण ना ओसरगावाक जातो. ओसरगावाचो ना टोल नाको ना तो खंयपर्यंत येलो म्हणजे काय काय काम चालू ना तो बघून येतो. तुमका ना मी गेल्या वेळी हायवे टाकलेले ना तो खूप आवडलो वाटता. त्यामुळे लय जण लोक बघतात आणि ही पण लोक हल्ली आता मला बघतात ही बघा सगळी. चला आता डायरेक्ट थंय जाऊया. हे बघा, ह्यो माझा मित्र गेल्या वेळी पण ह्यो होतो हायवे आमच्या. ह्यो मला लकी वाटतं म्हणून एका घेऊन चाललोय. चला जाऊया आता एका घेऊन. हे बघा पेट्रोल पंपाच्या आहे असं वागद्याचा पेट्रोल पंप हया. थंयसून आपल्या ह्या साईडीक जाऊचा म्हणजे ह्या साईडीक म्हणजे कणकवली आमची ह्या साईडी का आणि ओसरगाव ह्या साईडी का. चला तर जाऊया थंय नेऊन तुमका दाखवतोय. चला कसले गाडी जातात ते बघा. कृपया वाहने सावकाश चालवावी. हायवे झाला म्हणून आपली स्पीड लिमिट मध्ये ठेवावी. बरोबर बरोबर. आता आपण ओसरगावच्या तळ्याच्या येलो. थंयसून आता थोड्याच अंतरावर हा. चला जाऊया. झाला आता ओसरगाव पोस्टाच्या येलो. थोड्याच वेळात येतलो. थोड्या वेळान आपण आता टोल नाक्याच्या थोड्या वेळान पोचतलो. महिला भवन हा, सिंधुदुर्ग महिला भवन. चला रे आता आपण पोचलो टोल नाक्याच्या. हे बघा इथून बॅनर आणि चालू फक्त 200 ते 300 मीटरच्या अंतरावर असो. हे बघा टोल नाको समोर दिसत असत तुमका. बघा ह्यो आमचो टोल नाको ओसरगावचो, कणकवली तालुक्याचो, सिंधुदुर्ग जिल्ह्याचो. आणि ह्या बघा ह्या ऑफिसा वाटता. माका पण काय एवढा माहिती नाही. हय सगळं ग्लास वगैरे केलेले आहेत आणि हय PC वगैरे ठेवलेले आहेत, कॉम्प्युटर्स. बघा अजून चालू केलेलो नाही. त्यामुळे ट्रक एवढ्याच गाड्यांसाठी जाऊसाठी असताना. चला आज जाऊन बघूया. थंय बघा काशे गाडी येतात ते बघा.
मी बोललेलं आहे ना, आमची पण कणकवली मुंबईपेक्षा कमी नाही व्हायची तर खरा. वा सिग्नल्स वगैरे गाडी येतात. अजून खूप काम आहे तसं बघू गेला तर, म्हणजे झालेला कंप्लीट आतमध्ये आणि काम असा तसा. चला आता त्या साईडीक तुमका जाऊन दाखवतोय, त्या साईडीक जाऊया आणि थंयसून परत हय येऊया पाठी. लालपरी येता आपण आता त्या साईड येतो, म्हणजे कसाल मार्गे साईडीक जातो, थंयसून आपण पाठी येतलो म्हणजे अर्ध्यावर जातो. घेतलो. आता क्लिअर येतलो. आता आपण सूर्यकिरणांच्या विरुद्ध दिशेने जातोय, त्यामुळे बरोबर येत आहे. असो आमचं ओसर गावचो ह्या टोल नाको आवडतलोच ना तुमका, म्हणजे आवडतो. आवडण्यासारखं याच्यात काय नाही, एवढा टोल घेतले उलट पैसेच घेतले. तर तुम्ही ना एक तुमका सांगूचा म्हणजे ना, आता टोल नाको झालो, ह्या सगळा हायवे वगैरे झाला ना, म्हणून तुम्ही ना फास्ट येऊ नका, ताराट येऊ नका. तुमका जाऊचं असला फास्ट बीड असं येऊ नका. आमच्या गावचं नजारो विजारो बघा, हळू यावा. कणकवलीचं पूल झालं म्हणून पुलावरनच जाऊ काय असं काही नाही, खालसून येऊन बघा. म्हणजे काय काय गावता आपल्या कणकवलीत ता तुमका समजा, म्हणजे गावची मजा एक वेगळी असता. तसं येऊन बघा आणि जरा आजूबाजू बघा आणि हळू चालवा जरा असा आणि येवा. आता चला कोकणात येवा, सगळ्या काय ओपन झालेला असा. चला येवा. आता मी जातोय घरात, तुमका जाता आता नजारो पण दाखवतोय. चला बघा आता हिरवळ. तुमका आणि एक सांगू जरा राहुला, तुम्ही आता कणकवलीसून ऐसून जाताला त्यावेळी ना तुमका ना भूक लागतली किंवा काय म्हणजे असं नाश्ता करूचा वाटतला, जेवण करूचा असा वाटतला,
आमच्या कणकवलीत ना नाही म्हटलं तर 200-250 दुकानं, 300 म्हणा जास्तीत जास्त असतलीच। आणि असतच तर हायवे साईडीक लहान मोठी खूप दुकानं आहेत, तर नाश्ता करा आणि मस्तपैकी आनंद घ्या मालवणी जेवणाचं मस्त। आणि एक म्हणजे रिक्वेस्ट परत सांगतोय की ना जरा म्हणजे गाडी चालवताना हळू चालवा, हय ना गाई गुरा परत कुत्रे बित्रे असतातच, आपण त्यांना काय करू शकत नाही, त्यामुळे जरा प्लीज हळू चालवा। बाकी तुमका व्हिडिओ आवडलो असतलोच, बघा पुढे चला बघा। आता आपण रिटर्न चाललो, नाही तर तुम्ही म्हणतात नुसतं बडबडता हो काय दाखवणार काय नाही। बघा आता हायवे कणकवलीचो उसरगावचो सिंधुदुर्गाचो म्हणा। ज्या ठिकाणापासून आपण व्हिडिओ चालू केलेलो ना थैसरच पोचलो। आता तुम्ही मंडळी एवढं व्हिडिओ बघितलात, मग आता लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका। चला बाय बाय, आता जाते घरात, बाय बाय टाटा।